नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मालवणी पद्धतीने अळूच्या पानांची वडी म्हणजेच अळूवडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अळूवडी बनवण्यासाठी येथे मी अळूवडीची पानं घेतलेली आहेत. अळूवडीची पानं थोडीशी जाड असतात. पातळ अळू बनवण्यासाठी जी पानं घेतो ती पानं अळूवडी बनवण्यासाठी घेत नाहीत. थोडीशी जाडसर पानं भाजीवाल्यांजवळ मिळतात, ती पानं अळूवडी बनवण्यासाठी वापरतात आणि त्याचे देठ अशा प्रकारे काळ्या कलरचे असतात आणि या पानांना खास खूप कमी असते. तर सर्वात प्रथम मी ही पानं स्वच्छ धुतलेली आहेत आणि त्याचे देठ अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने काढून टाकायचे आहेत. त्यामुळे या पानांचा रोल आपल्याला नीट करता येईल. जर पानं मोठी असतील तर त्याला जाड देठ असतो, तो अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने काढून टाकायचा. तर येथे मी अळूवडी बनवण्यासाठी 4 अळूवडीची पानं घेतलेली आहेत. येथे मी 300 ग्रॅम बेसन घेतलंय. त्यामध्ये 1 चमचा मालवणी भाजका मसाला घालूया. त्याचप्रमाणे 1 चमचा जिरा पावडर घालूया. त्यानंतर 2 ते 3 चमचे कोकमाचा आगळ घालूया. याऐवजी तुम्ही चिंचेचं पाणी यामध्ये घालू शकता. यामुळे अळूच्या पानांना जर खाज असेल तर ती निघून जाते. त्याचप्रमाणे 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. त्याचप्रमाणे यामध्ये मी अर्धा वाटी मालवणी भाजकं वाटण घातलेलं आहे. यामध्ये कांदा व खोबरं भाजून त्याची पेस्ट बनवली आहे, ती यामध्ये घालूया. त्याचप्रमाणे यामध्ये चवीनुसार मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून हे बेसन कालवून घ्यायचं आहे आणि हे बेसन आपल्याला थोडंसं जाडसर असं कालवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की जाडसर असं पीठ बनवून घेतलेलं आहे. आता अळूचं एक एक पान घेऊन त्या पानाला हे बेसन लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अळूचं एक पान घेतलेलं आहे आणि त्याची खालची साईड ही वर ठेवली आहे आणि आता या पानाला आपण जे बेसन बनवून घेतलेलं होतं ते लावून घ्यायचं आहे. पूर्ण पानाला अशा प्रकारे हाताने बेसन लावून घेऊया. आता या पानाला बेसन लावून झालेलं आहे. आता यावर अळूचं दुसरं पान ठेवायचं आहे आणि ते अशा प्रकारे उलट्या बाजूने ठेवायचं आहे. आता या पानाला बेसन लावून घेऊया. आता ही पानं दोन्ही साईडने दुडून घ्यायची व त्यांना वरच्या साईडने पुन्हा बेसन लावायचं आहे. येथे अळूची पानं मोठी आहेत, त्यामुळे मी 2-2 अळूच्या पानांचा रोल बनवून घेणार आहे. जर अळूची पानं छोटी असतील तर तुम्ही 4 अळूची पानं घेऊन त्याचा एक रोल बनवू शकता. आणि या पानांचा आता आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. आणि रोल बनवताना या पानांना अशा प्रकारे वरच्या साईडने बेसन लावून घ्यायचं आहे. तर येथे मी हा एक रोल बनवून घेतलेला आहे. अशा प्रकारे उरलेल्या 2 पानांचा मी रोल बनवून घेते.
आता हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी येथे मी चाळण घेतली आहे आणि या चाळणीला आता तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे अळूचा रोल चाळणीला चिकटणार नाही. आता हे रोल चाळणीमध्ये ठेवून मी हे वाफवून घेणार आहे. त्यासाठी येथे मी टोपामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. आता या टोपावर ही चाळण ठेवायची आहे आणि वरून थोडंसं जडसर असं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातली वाफ बाहेर येणार नाही. तर साधारण 20 ते 25 मिनिटांनंतर आपले अळूचे रोल वाफून झालेले आहेत. आता हे रोल थंड झाले की याच्या वड्या पाडून घेऊया. तर इथे वड्या थंड झालेल्या आहेत. तर आता याच्या मी वड्या पाडून घेते. आपल्याला जेवढ्या प्रमाणे त्याच्या वड्या जाड पाहिजे तेवढ्या प्रमाणे त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता या वड्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. त्यासाठी येथे मी तव्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता अशा प्रकारे वड्या ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. या वड्या तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. वड्या एका साईडने तळून झालेल्या आहेत. आता दुसऱ्या साईडने ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. या वड्या दोन्ही साईडने ब्राऊन कलर येईपर्यंत तळून झालेल्या आहेत. आता या प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मी राहिलेल्या वड्या देखील तळून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि कुरकुरीत अशा अळूवड्या बनून तयार आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे अळूवड्या नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा. म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.